शिवाजी पार्क 1 BHK फ्लॅट आता फक्त 16 लाखात, तेही कुडाळ सारख्या स्मार्ट शहरामध्ये. रेडी पोझिशन मध्ये फ्लॅट्स उपलब्ध. पत्ता शिवाजी पार्क, सत्कार हॉटेल रोड, कुडाळ. संपर्क 9422 379399 किंवा 9422 065 181. मला आश्चर्य वाटतं विनायक राऊत जे उद्धव ठाकरे गटाचे खासदार आहेत त्यांचं. या माणसांनी 8 वर्षाच्या कार्यकाळामध्ये खासदारकीच्या एकही काडीचं काम मतदारसंघात केलं नाही. पण हा टीका कोणावर करतो? आजी माजी मुख्यमंत्र्यांना. अरे बाबा, ज्यांची तू चाटुकरी करतोस उद्धव ठाकरेंची, त्यांनी कधी तुला राज्यमंत्री केलं नाही. बाळासाहेब तर अशा लोकांना लांबच ठेवायचे, गेटच्या बाहेर हड. अशा लोकांना बाळासाहेबांनी ज्यांनी जवळ केलं नाही ते उद्धव ठाकरेंना असेच लागतात, चाटू लोक. म्हणून आज शिवसेनेची जी काय अवस्था आहे ते आपल्या सगळ्यांसमोर आहे. मला त्याच्यात काय पडायचं नाही. पण या विनायक राऊतने मागच्या 8 वर्षामध्ये कोकणातील एकही प्रमुख प्रश्नामध्ये हात घातला किंवा त्याच्यामध्ये त्यांनी काम केलं नाही. मुंबई गोवा महामार्ग अपुऱ्या अवस्थेत आहे. CRZ रिलॅक्सेशन अजूनपर्यंत नाही. इको सेन्सिटिव्ह अजूनपर्यंत कोकणातून गेलेला नाही. हे सगळे विषय केंद्राशी रिलेटेड आहे. एकही जोडणारा रस्ता जो कोकण टू पश्चिम महाराष्ट्र, सर्वेचं काम देखील पूर्ण झालेलं नाही. डॅमची कामं, धरणांची कामं अपूर्ण अवस्थेत आहेत. अंतर्गत रस्ते, पंतप्रधान ग्रामसडक योजनेमध्ये जे काही रस्ते आहेत, निधी झालेला नाही. रस्त्यांची तर बिकट अवस्था आहे. गावागावात जोडणारे रस्ते नाही, ब्रिजेस नाही. ब्रिजेस कोसळत आहेत. तरी या माणसाला काही त्याच्याशी काही घेणं देणं नाही. रत्नागिरीचं एअरपोर्ट अजून झालेलं नाही. एकही प्रमुख काम जे का खासदारांनी करायचं असतं त्या माणसाने केलं नाही. पण यांचा पराक्रम काय? मालवण तालुक्यामध्ये जाऊन एकीकडे उभे राहिले, मोबाईल टावरच्या खाली खाली हार वगैरे लावला, नारळ वाढवला आणि तिथून निघून गेले. महिन्याभरात त्या गावाने या खासदाराच्या, या विनायक राऊतच्या नावावर 420ची केस केली की टावर काय ते जे काय उभं केलं त्या दिवसापासून त्या टावरला नेटवर्कच नाही. म्हणून पहिला पराक्रम या खासदारावर कुठला नोंद झालाय तो 420ची केस एका खासदारावर नोंद देते आणि ते गावाने त्याच्यावर केस केलेली आहे 420ची. विचार करा, हा कुठल्या लायकीचा खासदारांनी टीका करतो आजी माजी मुख्यमंत्र्यांनी. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.